सर नमस्कार। नमस्कार। शिवजयंती 2023 पुढ्यात आहे सर, पंचायत समितीच्या माध्यमातून कशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे? शिवजयंती महोत्सव 2023 अंतर्गत 13 फेब्रुवारीपासून ते 20 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा परिषदेच्या वतीनं सालावाद प्रमाण आपण करतोच। या व्यतिरिक्त पर्यटन विभाग आणि सर्व विभागांचे त्यांच्या वतीनं सुद्धा आपण एक वेगळ्या पद्धतीनं शिवजयंती महोत्सव साजरा या वर्षी करणार आहे। सर्वप्रथम आपण जिल्हा परिषदेमार्फत जी शिवजयंती साजरी होते महसूल विभागाच्या वतीनं, त्याच्यामध्ये आमच्याकडे जे जिल्हा परिषदेमध्ये जे जिल्हा परिषदेच्या वतीने जे कार्यक्रम आयोजित केले जातात, त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, पारंपरिक वेशभूषा, गडचढण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सामुदायिक गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनृत्य आणि याशिवाय 19 तारखेला कुस्त्या अशा निश्चित केलेल्या आणि त्याला बक्षिसं असलेले जे काही स्पर्धा आहेत, त्या आमच्या शिक्षण विभागाच्या वतीनं आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेचे खातेप्रमुख आहेत त्यांच्या वतीनं आपण त्या स्पर्धा पार पाडत असतो। त्याच्या व्यतिरिक्त शिवजयंतीमध्ये प्रतिवर्षी आपण पुरेसं स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी देत असतो। यावर्षी आपण त्या टँकरबरोबर 200 जारची व्यवस्था, प्रत्येक टँकरला 10 जारची याप्रमाणे आपण टँकरची व्यवस्था पण केलेली आहे। टॉयलेटच्या बाबतीमध्ये नियमित जी शिवजयंती होत असते त्यांना आपण 100 टॉयलेट्स वापरत असतो, परंतु आता शिवदुर्ग महोत्सवाच्या निमित्तानं हा जो मोठा कार्यक्रम होणार आहे त्या अनुषंगानं 32 ठिकाणी पार्किंग स्लॉट आहे, या सर्व पार्किंगच्या स्लॉटच्या ठिकाणी आपण शौचालयाची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था करणार आहोत। त्याशिवाय जिल्हा परिषदेच्या वतीनं आणि पंचायत समितीच्या वतीनं आरोग्य पथके 20 आरोग्य पथकं नेमलेली आहेत, 16 ॲम्ब्युलन्स आपण डिप्लॉय करतो आहे, त्याच्यानंतर रक्तपेढी आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे आणि निवासी डॉक्टर्स आहेत, काही हॉस्पिटलचे डॉक्टर बेडसुद्धा आपण याच्यामध्ये उपलब्ध करून घेतलेले आहेत। त्या व्यतिरिक्त आपल्याला पाण्याचे नमुने तपासणीसाठीसुद्धा आपण त्याचे टीम केलेले आहेत। स्वच्छतेसाठी टीम गडाच्या शिवजन्मभूमीपासून ते संपूर्ण परिसरामध्ये जिल्हा प्रशासन आणि नगरपालिकेचं प्रशासन, पंचायत समिती प्रशासन संयुक्तपणे काम करत आहे। गडाच्या भोवती असणारे जे 3 गाव आहेत त्याच्यामध्ये पाडळी आहे, सोमतवाडी आहे आणि कुसूर आहे, त्या तिन्ही ग्रामपंचायतीवरती या गर्दीचा स्वच्छतेचा भार पडणार आहे। त्यानिमित्तानं आपण स्वच्छतेची वेगळी व्यवस्था यावर्षी आपण करतो आहे। त्यावेळी स्वच्छतेसाठी जवळजवळ 200 स्वच्छता कर्मचारी आपण नियुक्त करतो आहे। साधारणपणे 500 फुटावरती 1 डस्टबिन मोठे या पद्धतीनं आपण कचरा एकत्र करण्याचं नियोजन करतो आहे आणि घंटागडीच्या वतीने ते कलेक्ट करून योग्य ठिकाणी आपण त्याचं नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये आपण ते पाठवायची व्यवस्था करतो आहे। एकंदरीत यावर्षी हे पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या वतीने नियमित असणारं जे कामकाज आहे, त्या व्यतिरिक्त 3 दिवस 18, 19 आणि 20 हे पर्यटन विभागाच्या वतीनं हा मोठा कार्यक्रम आयोजित होत आहे। त्याच्यामध्ये शिवकालीन खेळे उभारण्याचं काम सुरू आहे। 19 तारखेला सायंकाळी 6:27 महाआरतीचं आयोजन केलेलं आहे, बैलगाड्यांच्या शर्यती पण आहेत असा आणि मुख्य कार्यक्रम आहे। त्या याच्याशिवाय आम्ही जिल्हा परिषदेच्या वतीनं बचत गट आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, 300 बचत गटांना आपण या बोलवलेलं आहे, त्यापैकी 100 बचत गट हे मावीमचे आहेत, 150 बचत गट हे जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहेत आणि 50 बचत गट हे नगरपालिका कार्यक्षेत्रातील आहेत। त्याशिवाय आणखी वेगवेगळ्या विभागाचे स्टॉल्स त्या ठिकाणी लागणार आहेत आणि अशा पद्धतीनं आपण ही शिवजयंती महोत्सव साजरा करतो आहे। या व्यतिरिक्त शिवजयंती महोत्सवानिमित्त त्याच्या अगोदर 16, 17, 18 या 16, 17 तारखेला आपण गावोगावी जसं हरघर तिरंगा याच पद्धतीनं शिवध्वज आपण द्यायची व्यवस्था पर्यटन विभागानं केलेली आहे मोफत, हां मोफत, तर त्याची त्याचं पण वितरणाची व्यवस्था त्यांच्यामार्फत ग्रामपंचायतीमध्ये होणार आहे। ग्रामपंचायतीला माझी विनंती आहे की ज्यावेळेला आपल्याकडे हे शिवध्वज प्राप्त होतील त्यावेळेला ते घरोघरी योग्य पद्धतीने वितरित होणं गरजेचं आहे, कुठेही रस्त्यामध्ये ते पडू नये त्याची सर्वांनी दक्षता घेणं पण आवश्यक आहे आणि 19 तारखेला सर्वांनी शिवजयंती उत्सवामध्ये
आपण साजरी करूया. पुन्हा एकदा सर्व शिवजयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या. राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी सबस्क्राइब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.